Hello everyone. In the last session, we discussed the introduction and background of electromagnetic field, which is also called as electrodynamic field. It has also has another name, that is time-varying field, in which we discussed that 4 to 5 points are very, very important, that is Faraday's law, then concept of displacement current and displacement current density, then Maxwell's equations, which is based on 4 previously derived laws, Gauss law, Ampere's circuitry law, Faraday's law, etc. Okay. And then we are going to study Poynting theorem, and the 5th point was retarded vector potential. So these 5 points we discussed little bit in the last session, and we also discussed that how these Stokes theorem and divergence theorems are useful to convert integral form into point form. Okay, so Maxwell's equation is nothing but a set of 4 equations, okay, which are based on previously defined laws. Now in this lecture we are going to discuss in detail the Faraday's law, okay, and under this Faraday's law we will study how to calculate the EMF. Because in the last session, I gave you an example of step up or step down transformer, in which we discussed and concluded that time varying electric field produced time varying magnetic field, time varying magnetic field again produced time varying electric field. So both are capable to create other fields. That means both the fields simultaneously exist. Electric field and magnetic field both exist at a time simultaneously. That's why such a field is called as electromagnetic field, and that electromagnetic field is not static in nature. Okay, it is time varying. Okay, the field parameters changes its values with respect to time. That means this field is a time varying field. That's why it is a dynamic in nature. That's why it is also called as electrodynamic field. Now we will discuss Faraday's law today. Before going into the details of Faraday's law, I wish to tell you that, for example, this is suppose your transmitter on the ground. Okay, this is the transmitter and it transmits the signal, which is nothing but electromagnetic signal. Sometimes it is also called as electromagnetic wave. Okay, and this electromagnetic wave, when it is transferred or transmitted through air, through free space, then somewhere there is a receiver. This receiver captures this electromagnetic signal. This is transmitter, transmitting antenna, and this is receiving antenna. Whenever we talk on phone, that time our mobile has transceiver. That means transmitter plus receiver. Okay, it catches the signal which is coming through air. So air is acting as a medium. So what is the medium in between these two, transmitter and receiver? The medium between these two in this case is a free space or air. So this is your channel. It is also called a channel or medium, okay, through which this electromagnetic signal goes. Okay, so electromagnetic signal, this signal we cannot see with our naked eyes. आपण डोळ्याने बघू शकतो का इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नलला? आपण मोबाईल जे बोलतो ते सिग्नल जे येतात पुढच्याचे ते आपण डोळ्याने बघू शकतो का? नाही, पण ते आपण रिसीव तर करतोय ना मोबाईलवर. याचा अर्थ इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नल दिसत नाही, त्या वेव दिसत नाही, पण त्या आहेत, ते एक्झिस्ट आहे, फील करतो आपण. तसंच इलेक्ट्रोस्टॅटिक फील्ड सुद्धा दिसत नव्हतं, मॅग्नेटोस्टॅटिक फील्ड सुद्धा दिसत नव्हतं, पण ते आहे, वी फील इट. जसं दोन मॅग्नेट आपण जवळ घेतले तर ते एकतर अट्रॅक्ट करतात किंवा रिपेल करतात, दिसत तर काहीच नाही पण आहे, फील्ड आहे. म्हणजे आपण मध्ये इमॅजिनरी लाईन्सने आपण ते फील्ड दाखवायचं. कोणत्या इमॅजिनरी लाईन्स? इलेक्ट्रिक फ्लक्स लाईन्स, मॅग्नेटिक फ्लक्स लाईन्स, ठीक आहे. तर ह्या प्रकारच्या कम्युनिकेशनला काय म्हणतो आपण? व्हॉट वी कॉल इट ॲज वायरलेस कम्युनिकेशन.
म्हणजे दोघांमध्ये काही वायर आहे का, ट्रान्समीटर आणि रिसिव्हर मध्ये अशी वायर आहे का? नाही. सो इट इज अ वायरलेस कम्युनिकेशन बिटवीन ट्रान्समीटर अँड रिसिव्हर. आणि दुसरी कॅटेगरी कोणती आहे? वायर्ड कम्युनिकेशन. वायर्ड कम्युनिकेशन, ठीक आहे, म्हणजे ट्रान्समीटर आहे, हा रिसिव्हर आहे, आणि दोघांमध्ये डायरेक्ट कनेक्शन आहे थ्रू वायर, अँड द सिग्नल गोज थ्रू दिस वायर, ओके, ऑर केबल. दिस वायर इज कॉल्ड एज ट्रान्समिशन लाईन. मग ही ट्रान्समिशन लाईनचे बरेच प्रकार आहेत, 3 ते 4 प्रकार आहेत, ते आपण बघणार आहोत, ठीक आहे. मग आता हे वायरलेस कम्युनिकेशन जे आहे याच्यावर आपल्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक सब्जेक्ट मध्ये 4 युनिट्स आहेत, इलेक्ट्रोस्टॅटिक 1, इलेक्ट्रोस्टॅटिक्स 2, मॅग्नेटोस्टॅटिक्स, इलेक्ट्रोडायनामिक फील्ड्स. हे सगळे जे फील्ड्स आहेत याचं कम्युनिकेशन थ्रू एअर चालतं, विदाउट वायर चालतं, दॅट इज दॅट कम्स अंडर वायरलेस कम्युनिकेशन. आणि युनिट नंबर 5 अँड युनिट नंबर 6 आर बेस्ड ऑन ट्रान्समिशन लाईन, दॅट मीन्स थ्रू वायर द सिग्नल गोज. मग याला काय म्हणायचं आपण? वायर्ड कम्युनिकेशन. आणि जगामध्ये हे दोनच प्रकार आहेत, वायरलेस कम्युनिकेशन, वायर्ड कम्युनिकेशन. काही ठिकाणी वायरलेस कम्युनिकेशन हाच ऑप्शन असतो, तेच योग्य असतं, काही ठिकाणी वायर्ड कम्युनिकेशनच योग्य असतं. दोन्ही कॅटेगरीज महत्त्वाच्या आहेत, दोन्ही कॅटेगरीचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत, ओके. वी आर नॉट गोइंग इन टू द डिटेल्स ऑफ इट, बस यू रिमेंबर दॅट फर्स्ट 4 युनिट्स डील्स विथ वायरलेस कम्युनिकेशन अँड लास्ट 2 युनिट्स डील्स विथ वायर्ड कम्युनिकेशन, ठीक आहे. नाऊ वी विल गो इन टू द डिटेल्स ऑफ फॅरडेज लॉ अँड ट्रान्सलेशनल अँड मोशनल EMF. म्हणजे EMF जे तयार होतात सेकंडरी वाइंडिंग मध्ये, ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरी वाइंडिंग मध्ये जो EMF तयार झाला, तो EMF एक तर ट्रान्सफॉर्मर EMF असेल किंवा मोशनल EMF असेल किंवा कॉम्बिनेशन ऑफ बोथ असेल, तर ते आपल्याला आजच्या लेक्चर मध्ये बघायचे. तर हा टेबल जो दिसतोय, ह्या टेबलमध्ये आपण हा टेबल ऑलरेडी बघितलेला आहे, अनालॉजी बिटवीन ऑर कंपॅरिझन बिटवीन इलेक्ट्रिक फील्ड पॅरामीटर्स अँड मॅग्नेटिक फील्ड पॅरामीटर्स. तर काय ते इलेक्ट्रिक फील्ड मध्ये आपण एफ बार बघितला, इकडे सुद्धा एफ बार आहे. इकडे एफ बारचा फॉर्म्युला काय होता? हा फॉर्म्युला आहे, एफ बार इज इक्वल टू क्यू इन टू ई बार. एफ बार इज इक्वल टू क्यू इन टू ई बार. तुम्हाला जर आठवत असेल तर स्टॅटिक चार्ज मुळे फोर्स तयार होतो, पण मॅग्नेटोस्टॅटिक्स मध्ये आपण बघितलं का, जर तुमचा मॅग्नेटिक चार्ज जर स्टॅटिक असेल तर फोर्स तयार होत नाही, त्याला चार्ज तुमचा मूव्हिंग पाहिजे असतो. तुमचा चार्ज जर मूव्हिंग असेल तरच फोर्स तयार होतो, कुठे? मॅग्नेटिक फील्ड मध्ये. म्हणून फोर्सचा जो फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये काय असतं बघा, असा फॉर्म्युला आहे फोर्सचा, एफ बार इज इक्वल टू क्यू इन टू यू बार क्रॉस क्रॉस प्रोडक्ट आहे दोघांमध्ये, बी बार. यू बार काय? दिस इज द वेलॉसिटी, वेलॉसिटी, अँड बी बार इज मॅग्नेटिक फ्लक्स डेन्सिटी. इकडे तुमचा ई बार आहे तर इकडे ई बार आहे तर इकडे तुमचा एच बार आहे. ई बार एच बार दोन्ही इंटेन्सिटी आहे. इकडे डी बार आहे तर तिकडे तुम्हाला बी बार आहे. डी बारचा फॉर्म्युला हा आहे, इलेक्ट्रिक फ्लक्स डिवाइड बाय सरफेस एरिया कुलम पर मीटर स्क्वेअर. इकडे मॅग्नेटिक फ्लक्स पर युनिट सरफेस एरिया वेबर पर मीटर स्क्वेअर. इकडे डी बार आणि ई बारचं रिलेशनशिप असं होतं, डी इज इक्वल टू एप्सिलॉन ई. इकडे रिलेशन काय होतं? बी बार इज इक्वल टू म्यू इन टू एच बार, असं रिलेशन आपण बघितलंय. इकडे इलेक्ट्रिक पोटेन्शियलचा फॉर्म्युला असा होता, ई बार इज इक्वल टू मायनस डेल व्ही. तिकडे काय रिलेशन होतं? एच बार इज इक्वल टू मायनस डेल व्ही एम. हे इलेक्ट्रिक पोटेन्शियल आहे, हे मॅग्नेटिक पोटेन्शियल आहे, ठीक आहे. इकडे इलेक्ट्रिक फ्लक्सचा फॉर्म्युला हा आहे, डी बार डॉट डी एस बार. बघा ना, इथं बघा ना, हा फॉर्म्युला बघा. हा फॉर्म्युल्यामध्ये एस जर इकडे नेला तर काय होईल? डी इंटू एस इज इक्वल टू इलेक्ट्रिक फ्लक्स. तोच फॉर्म्युला इथं आहे बघा, फ्लक्स इज इक्वल टू डी इंटू एस, डी बार डॉट डी एस बार इज इक्वल टू इलेक्ट्रिक फ्लक्स. तोच कन्सेप्ट जर मी इकडे लावला मॅग्नेटिक फील्ड मध्ये, तर माझं काय होईल? मॅग्नेटिक फ्लक्स इज इक्वल टू इंटिग्रेशन बी बार डॉट डी एस बार. इकडे आपण बघितलं होतं इलेक्ट्रिक फ्लक्स इज एक्झॅक्टली इक्वल टू इलेक्ट्रिक चार्ज इज इक्वल टू सी व्ही. तसं इकडे काय? मॅग्नेटिक फ्लक्स इज इक्वल टू एल आय. सीच्या विरुद्ध काय असतो? एल, कॅपॅसिटरच्या विरुद्ध इंडक्टन्स, आणि व्होल्टेजच्या विरुद्ध काय असतो? करंट.
अशा पद्धतीने ते फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवायचे. ठीक आहे, इकडे एनर्जी किती असते आता तुम्हाला माहिती आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक फील्ड मध्ये सुद्धा एनर्जी असते, मॅग्नेटिक फील्ड मध्ये सुद्धा एनर्जी असते. फील्ड मध्ये एनर्जी असेल तरच पॅरामीटरच्या व्हॅल्यू येतील ना. फील्ड म्हणजे काय, त्याच्यामध्ये काहीतरी शक्ती आहे, एनर्जी आहे. मग ती एनर्जी कोणती आहे, किती आहे, तर ती एनर्जी कशावर डिपेंड आहे, इलेक्ट्रिक फील्ड मध्ये एनर्जी कशावर डिपेंड आहे. इट डिपेंड्स ऑन डी बार एज वेल एज ई बार. दिस फॉर्म्युला इज 1/2 डी बार डॉट ई बार. सिमिलरली मॅग्नेटिक फील्ड मध्ये किती एनर्जी आहे, 1/2 बी बार डॉट एच बार. आपण बार लिहितो नेहमी, तुम्ही लक्षात ठेवा हे वेक्टर आहेत. ठीक आहे, सो दिस एनॉलॉजी वी ऑलरेडी डिस्कस्ड इन द प्रीवियस लेक्चर्स. ओके, नाउ इन दिस युनिट आपल्याला आता बघायचंय इलेक्ट्रोडायनॅमिक फील्ड. आता परत एक स्क्रीन नवीन आली, त्याच्यामध्ये असं दिसतंय, स्टेशनरी जर चार्ज असेल तर इलेक्ट्रोस्टॅटिक फील्ड तयार होतो. स्टेडी करंट म्हणजे काय, डीसी करंट जर असेल तर मॅग्नेटोस्टॅटिक फील्ड तयार होतं. मग इलेक्ट्रोस्टॅटिक फील्ड कुणी तयार केलं, स्टॅटिक इलेक्ट्रिक चार्जने, स्टेशनरी. स्टेशनरी म्हणजे काय, नॉट मुव्हिंग. मॅग्नेटोस्टॅटिक फील्ड कुणी तयार केले, स्टेडी करंटने, म्हणजे काय, डीसी करंटने. ओके, आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव कुणी तयार केली, टाइम वेरिंग करंटने. टाइम वेरिंग करंट म्हणजे करंट जो असतो तो करंट विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंज होतो. आता करंट कोण तयार करतं, जर इलेक्ट्रिक चार्ज जर मूव्ह झाला इकडून इकडे इकडे, असा चार्ज जर गेला, करंट म्हणजे काय, इलेक्ट्रिक चार्ज मूव्ह होतो ना. इलेक्ट्रॉन्स एका बाजूला जातात, होल्स एका बाजूला जातात, म्हणजे इलेक्ट्रिक चार्ज मूव्ह होतो. मूव्ह झाला म्हणजे करंट तयार होतो. ओके, मग तुमचं जर चार्ज जर स्टेशनरी नसेल, म्हणजेच मूव्हिंग असेल, असा एका बाजू नुसता मूव्ह होतोय, तर त्याच्यामुळं काय होणार आहे, करंट तयार होतो. आणि करंट जर टाइम वेअरिंग असेल तर मग इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड तयार होतो, असं त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, तर व्हॉट इज फॅरडेज लॉ, तुम्ही ऑलरेडी शिकले आहात. व्हॉट इज दिस फॅरडेज लॉ, फॅरडेज लॉ युजफुल टू कॅल्क्युलेट इंड्युस्ड EMF. आता तुम्ही ट्रान्सफॉर्मरचं उदाहरण आठवायचं लगेच, प्रायमरी वाइंडिंग आणि सेकंडरी वाइंडिंग. सेकंडरी वाइंडिंग मध्ये EMF इंड्यूस झालाय, तयार झालाय. कोणामुळे तयार झालाय, फ्लक्स लिंकेजेसमुळं. इन द प्रायमरी वाइंडिंग AC करंट फ्लोज ड्यू टू विच मॅग्नेटिक फ्लक्स इज क्रिएटेड इन द सेंट्रल कोर. ओके, म्हणजे प्रायमरी आणि सेकंडरी वाइंडिंगच्या मध्ये जे कोर असतं, ठीक आहे, तर प्रायमरी वाइंडिंग आणि सेकंडरी वाइंडिंगच्या मध्ये जर मॅग्नेटिक फील्ड तयार झालं, सेकंडरी वाइंडिंग ड्यू टू द करंट फ्लोइंग थ्रू दिस प्रायमरी वाइंडिंग मॅग्नेटिक फ्लक्स लाईन्स आर क्रिएटेड हिअर इन बिटवीन दिस टू अँड ऍज दिस सेकंडरी वाइंडिंग इज इन टच विथ दिस मॅग्नेटिक फ्लक्स लाईन्स देअरफोर ऑटोमॅटिकली EMF इज इंड्यूस्ड इन दिस सेकंडरी वाइंडिंग. ओके, मग किती फ्लक्स लाईन्स सेकंडरी वाइंडिंगला कनेक्टेड आहेत, एक दिसते, दोन, तीन आणि चार. At t equal to 0, किती फ्लक्स लाईन्स आहेत, फ्लक्स लाईन्स चार आहेत. At t equal to 1 सेकंडला, आता हा करंट कोणता आहे, प्रायमरी वाइंडिंग मधून जाणारा हा AC करंट आहे. कसा करंट आहे, AC विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंज होतोय, म्हणजे करंटची व्हॅल्यू मॅक्सिमम होईल, झिरो होईल, मॅक्सिमम होईल, झिरो होईल वगैरे. त्यानुसार काय होणार आहे, फ्लक्स लाईन्स ह्या आत्ता चार आहेत, थोड्या वेळाने तीन होतील. T equal to 2 सेकंडला मॅग्नेटिक फ्लक्सच्या लाईन्स परत कमी होतील, दोन होईल. नंतर टी इक्वल टू 3 ला 1 होईल, 0 होईल, परत 4 होईल, परत 3 होईल. याचा अर्थ फ्लक्स लाईन्स कमी जास्त होत आहेत. कुठे फ्लक्स लाईन्स, या प्रायमरी वाइंडिंग आणि सेकंडरी वाइंडिंगच्या मध्ये, सेंट्रल कोर मध्ये या फ्लक्स लाईन्स कमी जास्त झाल्यामुळे हाऊ मेनी फ्लक्स लाईन्स आर इन टच विथ दिस सेकंडरी वाइंडिंग. महेश, कॅन यू लिसन मी, कॅन यू हिअर मी. In the secondary winding cuts how many flux lines with respect to time? Bhagyashree Joshi? Joshi? Yes, sir. How many flux lines secondary windings cut with respect to time? With respect to time, how many flux lines are cutting
are cut by this secondary winding, Joshi. With respect to time, t equal to 0 असताना चार flux lines secondary winding ने cut केल्या. T equal to 1 झाला की flux lines कमी झाल्या. T equal to 2 ला flux lines परत कमी झाल्या and so on. परत कमी झाल्या, शून्य झाल्या, परत वाढल्या, चार, परत तीन. म्हणजे विथ रिस्पेक्ट टू टाइम ह्या प्रायमरी वाइंडिंग आणि सेकंडरी वाइंडिंग मध्ये फ्लक्स लाईन्स कमी जास्त होत आहे. मला सांग हाऊ मेनी फ्लक्स लाईन्स दिस सेकंडरी वाइंडिंग कट्स विथ रिस्पेक्ट टू टाइम. सेकंडरी वाइंडिंग कट्स व्हेरिएबल सेकंडरी वाइंडिंग कट्स हा सेकंडरी वाइंडिंग कट्स फ्लक्स लाईन्स डिफरंट फ्लक्स लाईन्स नंबर ऑफ फ्लक्स लाईन्स कट बाय सेकंडरी वाइंडिंग is time varying in nature. That's why EMF is created. So EMF created is only because of rate of change of flux with respect to associated with secondary winding. Joshi, is it correct? Why this EMF is created? EMF is created only because of rate of change of flux associated with respect to secondary winding. Rate of change of flux tumhi kasa linear? Rate of change of flux you will write in this fashion d phi by dt. Rate of change of flux with respect to time, the flux is changing. Therefore EMF is created. And he kuni shodle man? Hes tatya Faraday ne shodle. Faraday jo scientist ahe, tene kay kele? Tene shodle kay EMF kiti tayar huil? That EMF depends on rate of change of flux associated with secondary winding. Itka sundar ani sopa concept ahe. Faraday's law cha concept khup interesting ahe ani khup sopa ahe. Ata tumhi mala sanga transformer shivay apan jivan jagu shakto ka? Nahi jagu shakat. Pratyek electric circuit madhe transformer lagtoch. Karan MSCB tumhala dete 230 volt AC. तुमच्या 230 व्होल्ट मोबाईलच्या चार्जिंगला लावलं तर मोबाईलचं काय होईल? चालत नाही, चालणारच नाही, जळून जाईल. तुम्हाला ते व्होल्टेज कमी जास्त करावं लागेल स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर टाकून. आणि तुम्ही ज्या अर्थी ट्रान्सफॉर्मर वापरतात त्या अर्थी तुम्ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड वापरू राहिलेत. नोविंगली और अननोविंगली यू आर युझिंग इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड. म्हणजे जगातले 99% इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट्स इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डचे फंडामेंटल्स किंवा लॉज वापरतात. तुम्ही स्वतः फॅरडेज लॉ वापरतात पण आपल्याला माहीत नसतं. ओके, जे फॅरडेज लॉ किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक सब्जेक्ट किती इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे तुमच्या लक्षात आलं असेल. इज इट करेक्ट जोशी? जोशी इज इट करेक्ट? यू यूज फॅरडेज लॉ? Everybody use Faraday's law. Faraday's law tells you that EMF induced in the secondary winding is directly proportional to rate of change of flux associated with secondary winding. Ata rate of change of flux kuni tayar kela hai? Primary winding madhya AC current ne tayar kela hai. So Faraday's law cha equation baga. V EMF is equal to rate of change of flux. And what this N indicates? Number of turns in the primary winding or secondary winding. Okay, and what is Lenz law? Why this negative sign is here? Negative sign indicates that the induced EMF try to oppose the change in magnetic field. म्हणजे जे प्रायमरी आणि सेकंडरी वाइंडिंगच्या मध्ये ज्या फ्लक्स लाईन्स कमी जास्त ज्या होत आहे त्याला स्टेबल करण्याचा प्रयत्न कोण करतं? हा इथे तयार झालेला ईएमएफ. ईएमएफ त्याला अपोज करतो. जे फ्लक्सचे चेंजेस जे होऊ राहिले ते त्याला अपोज करण्याचं काम हा ईएमएफ करतो. दॅट्स वाय द नेगेटिव्ह साईन इज इंट्रोड्युस्ड हिअर. द नेगेटिव्ह साईन इंडिकेट्स दॅट द इंड्युस्ड ईएमएफ ट्राय टू अपोज द चेंजेस इन द फ्लक्स लिंकेजेस असोसिएटेड विथ सेकंडरी वाइंडिंग. Okay, this is known as Lenz law. Okay, it emphasizes that the fact that direction of current flow in the circuit is such that the induced magnetic field produced by the induced current will oppose shabda hai ithe baga khali
will oppose the original electric field. तर तुम्हाला समजलं का फॅरडेज लॉ चं इक्वेशन आणि लेन्स लॉ म्हणजे काय? डू यू गेट इट गणेश? ओके, नाउ वी विल कम टू द टाइप्स ऑफ ईएमएफ. आता कोणत्या कोणत्या प्रकारचे ईएमएफ तयार होतात? द फर्स्ट इज ट्रान्सफॉर्मर ईएमएफ अँड सेकंड इज कॉल्ड एज मोशनल ईएमएफ. ओके, इन बोथ द केसेस ईएमएफ इज इंड्यूस्ड इन द सेकंडरी वाइंडिंग. आता ईएमएफ कसा कसा तयार होऊ शकतो वाचा हे स्क्रीनवर, सगळ्यांनी वाचा हे आणि हे इक्वेशन समजतंय का मला सांगा. सगळ्यांनी वाचा हे स्क्रीनवर. हा काय बघा बरं, ईएमएफ कॅन बी प्रोड्युस्ड म्हणजे व्हेरिएशन ऑफ फ्लक्स. फ्लक्स कोणता? मॅग्नेटिक फ्लक्स. कुठे येतो फ्लक्स? प्रायमरी वाइंडिंगच्या आणि सेकंडरी वाइंडिंगच्या मध्ये. दोघांच्या मध्ये जो फ्लक्स लाईन्स आहेत, द व्हेरिएशन ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स विथ रिस्पेक्ट टू टाइम कॅन बी कॉज्ड इन थ्री वेज. कारण ह्या चेंजेस इन द फ्लक्स मुळेच इथं ईएमएफ तयार होत आहे. तर मॅग्नेटिक फ्लक्सचं व्हेरिएशन विथ रिस्पेक्ट टू टाइम आपल्याला कधी करणं शक्य आहे जेणेकरून आपल्याला सेकंडरी वाइंडिंगला ईएमएफ तयार होईल? सो हाऊ, व्हॉट आर द वेज? देर आर थ्री वेज. बाय हॅव्हिंग स्टेशनरी लूप. लूप म्हणजे काय? आता बघा ना, इथं इथं तुमचा एसी सोर्स जोडलेला होता, त्याच्यामुळे इथं लूप तयार झालं आणि इथं सुद्धा तुम्ही एक काहीतरी लोड लावणार आहे म्हणून लूप तयार होईल. म्हणून तर करंट फ्लो होतो ना. करंट कॅन ओनली फ्लो इन क्लोज्ड पाथ. द सर्किट मस्ट बी क्लोज्ड, अदरवाइज करंट विल नॉट फ्लो. बरोबर आहे का हे महेश जोशी? Yes, sir. करंट कधी फ्लो होईल? जर सर्किट कंप्लीट असेल तरच करंट फ्लो होईल. महेश बरोबर आहे का? यस सर. हा, मग ह्या क्लोज सर्किटला काय म्हणतात? लूप सुद्धा म्हणतात. लूप मीन्स व्हॉट? क्लोज्ड पाथ किंवा क्लोज सर्किट. बाय हॅव्हिंग स्टेशनरी लूप म्हणजे तुमचं जे लूप आहे ते एकाच जागेवर आहे, ते मूव्ह होत नाही. हे लूप इकडे तिकडे फिरणार नाही, खाली वर जाणार नाही. इफ द लूप इज स्टेशनरी, इफ द लूप दिस लूप इज स्टेशनरी अँड इन अ टाइम वेअरिंग बी बार म्हणजे काय? मॅग्नेटिक फील्ड. तर पहिली कंडिशन काय? तुमचं व्हेरिएशन ऑफ द फ्लक्स कधी तयार होईल? इफ यू हॅव स्टेशनरी लूप, म्हणजे तुमचं लूप एकाच जागेवर आहे, क्लोज्ड पाथ तुमचा. आता क्लोज्ड पाथ हा याचा हे मटेरियल कोणतं आहे रे? हे मटेरियल कोणतं आहे? करंट कशातून वाहतो? हा कंडक्टर आहे, कंडक्टिंग लूप. कंडक्टरचा क्लोज सर्किट हा क्लोज्ड पाथ कशाचा आहे? कंडक्टिंग मिडियमचा, कंडक्टर मटेरियलचा. जर कंडक्टिंग लूप तुमचा जो तो लूप जर स्टेशनरी असेल, कुठे ठेवलेला आहे तो? इन कुठे ठेवलाय? इन टाइम वेअरिंग बी बार. म्हणजे काय? या लूपच्या अवती भोवती टाइम वेअरिंग मॅग्नेटिक फील्ड आहे. असं फील्ड जातंय. कुठे जातंय? त्या लूप मधून जातंय किंवा लूपच्या अवती भोवती आहे. किंवा आपण त्याला असंही म्हणू का, हा लूप ठेवला कुठं आपण? हा लूप आधी इथं होता, हा कंडक्टिंग लूप इथं होता, त्या लूपला आता मी कुठं ठेवलंय? मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवलंय. मॅग्नेटिक फील्ड आहे म्हणजे काय? इथं बी बार आणि एच बार आहे, या मॅग्नेटिक फील्डच्या लाईन्स आहे, मॅग्नेटिक फ्लक्स लाईन्स. इफ यू कीप स्टेशनरी लूप इन टाइम वेअरिंग बी बार. टाइम वेअरिंग म्हणजे काय? तुमचा बी बार किंवा एच बार विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंज होतोय. म्हणजे तुमचा हा फील्ड कसा असला पाहिजे? स्टॅटिक का डायनॅमिक? भाग्यश्री? डायनॅमिक. व्हेरी गुड. म्हणजे तुमचा टाइम वेअरिंग मॅग्नेटिक फील्ड आहे, म्हणून टाइम वेअरिंग बी बार म्हणा, टाइम वेअरिंग एच बार म्हणा, काही फरक पडत नाही. सो हाऊ द व्हेरिएशन ऑफ फ्लक्स किंवा ईएमएफ कधी तयार होईल? ईएमएफ कॅन बी प्रोड्युस्ड इफ यू हॅव स्टेशनरी लूप kept in a time varying magnetic field. Second condition काय? अजून एक टेक्निक आहे EMF तयार करण्यासाठी. आणखी एक टेक्निक आहे. कोणती टेक्निक आहे? If you keep time varying loop
इन स्टैटिक मैग्नेटिक फील्ड. आता समजा तुमच्याकडे स्टैटिक मैग्नेटिक फील्ड आहे असं. स्टैटिक आहे, स्टैटिक म्हणजे काय? मैग्नेटिक फील्ड स्टैटिक म्हणजे काय? त्या बी बार डज नॉट वेरी विथ टाइम. हा नाही नाही, बी बार आणि एच बारच्या व्हॅल्यू विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंज होत नाही, असं स्टॅटिक मॅग्नेटिक फील्ड आहे. आणि याच्यामध्ये तुमच्याकडे सपोज असं लूप आहे, तुम्ही एक लूप आहे तुमच्याकडे असं कंडक्टिंग लूप आहे, त्याला तुम्ही याच्या आतमध्ये आणलं समजा, या फील्डमध्ये आणलं, ते लूप इथं ठेवलं समजा, आणि ह्या लूप, हे लूप नुसतं मूव्ह केलं, आपण मूव्ह करत बसलो, डावीकडे ने, उजवीकडे ने, वर ने, खाली ने, काय केलंय आपण, ते लूप आहे ना, खाली वर करत बसलो किंवा असं असं करत बसलो, तर त्याने काय होईल, ऑटोमॅटिकली ह्या लूपच्या आतमध्ये ईएमएफ तयार होईल. समजलं का जोशी? यस सर. काय केलं आपण, आपलं क्लोज कंडक्टिंग लूप जे आहे ते आपण स्टॅटिक मॅग्नेटिक फील्ड मध्ये नेलं आणि त्या लूपला मूव्ह केलं असं, वर खाली किंवा खाली वर कसं तरी. ते मूव्ह केल्यामुळे काय झालं, मूव्ह केल्यामुळे काय झालं, व्हेरिएशन ऑफ फ्लक्स. आता याला काय म्हणतो आपण, हे काय, या फ्लक्स लाईन्स आहेत, या फ्लक्स लाईन्स आहेत, या फ्लक्स लाईन्स ज्यावेळेस आपण, आता हा लूप आहे, हा हा जो लूप आहे हा, याला मी इथं आणलं तर किती फ्लक्स लाईन्स त्याने कट केल्या रे, ज्याला ह्या लूपला मी इथून इथं आणलं तर किती फ्लक्स लाईन्स सध्या कट केल्या जोशी? थ्री. कसं काय थ्री? हा लूप मी इथून इथं आणलाय, लूप त्या बी बारच्या फ्लक्स लाईनच्या बाहेर आणलाय ना. हो. आणि आता मग किती, झिरो झिरो फ्लक्स लाईन्स कट केला. मग आता मी नंतर लूप इथं आणला, बघा इथं आणला तर किती फ्लक्स लाईन्स कट केल्या त्याने आता? वन. वन. आता मला सांगा, माझा लूप समजा असा आहे, मग किती फ्लक्स लाईन्स कट होत आहे? वन, फोर, थ्री, फोर. हा म्हणजे आता बघा, तुमचा जो लूप आहे तो असा असा केला आपण, तर नंबर ऑफ फ्लक्स लाईन्स कट बाय दॅट लूप, समटाइम्स इट इज झिरो, समटाइम्स इट इज वन, समटाइम्स इट इज टू. असं झाल्यामुळे काय झालं, फॅरडेज लॉ सॅटिस्फाय झाला. फॅरडे काय सांगतो, ईएमएफ इज इंड्यूस्ड इन अ क्लोज लूप इफ देर इज अ रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स असोसिएटेड विथ इट. बरोबर आहे का जोशी? हा म्हणजे तुमचा कंडक्टिंग लूप, तुम्ही जर तुमच्या कंडक्टिंग लूप जर तुम्ही स्टॅटिक मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवला आणि त्याला जर मूव्ह केलं तर तो कधी कधी झिरो फ्लक्स लाईन्स कट करतो, कधी कधी दोन फ्लक्स लाईन्स कट करतो, कधी चार करतो. त्याच्यामुळे काय होतं, फॅरडेज लॉ सॅटिस्फाय होतो आणि ऑटोमॅटिकली त्या लूप मध्ये ईएमएफ तयार होतं. सो सेकंड कंडिशन इज इफ यू हॅव टाइम वेअरिंग लूप. टाइम वेअरिंग लूप म्हणजे काय, मुव्हिंग लूप, स्टेशनरी नाही, स्टेशनरी नाही. इफ यू कीप इट इन अ स्टॅटिक मॅग्नेटिक फील्ड देन ऑल्सो ईएमएफ इज इंड्यूस्ड. थर्ड कंडिशन, थर्ड कंडिशन काय, तुमचं लूप सुद्धा टाइम वेअरिंग आहे आणि तुमचं मॅग्नेटिक फील्ड सुद्धा टाइम वेअरिंग आहे, त्या केसमध्ये सुद्धा ईएमएफ तयार होतो. तर पहिली जी केस आहे, त्या पहिल्या केसमध्ये जो ईएमएफ तयार होतो त्याला म्हणतात ट्रान्सफॉर्मर ईएमएफ. सेकंड केसमध्ये जो ईएमएफ तयार होतो त्याला मोशनल ईएमएफ म्हणतात. का बरं मोशनल ईएमएफ? कारण मोशन, तुमचं लूप कसं आहे, टाइम वेअरिंग आहे, मुव्हिंग आहे, म्हणून मोशनल ईएमएफ. ट्रान्सफॉर्मर ईएमएफ का म्हणता याला, कारण ट्रान्सफॉर्मर जे असतं त्या ट्रान्सफॉर्मर मध्ये हे लूप बघा ना, हे लूप कसं आहे, स्टॅटिक आहे की नाही भाग्यश्री जोशी? यस सर. ट्रान्सफॉर्मर मध्ये प्रायमरी वाइंडिंग दिसते, इथे सेकंडरी वाइंडिंग दिसते, ही स्टॅटिक आहे का मुव्हिंग आहे वाइंडिंग? स्टॅटिक. हा स्टॅटिक. आणि तुमचं मॅग्नेटिक फील्ड कसं आहे या दोघांच्या मध्ये, वाइंडिंग मध्ये, टाइम वेअरिंग आहे ना? यस सर. हा का बरं टाइम वेअरिंग, कारण इथून करंट जो चाललाय तो टाइम वेअरिंग आहे, तो एसी करंट इथून चाललाय, त्या एसी करंटमुळे इथं तयार होणारं मॅग्नेटिक फील्ड टाइम वेअरिंग आहे, दॅट्स वाय फर्स्ट कंडिशन इज सॅटिस्फाय. म्हणजेच ह्या ईएमएफला काय म्हणतात, ट्रान्सफॉर्मर ईएमएफ, कारण हे ट्रान्सफॉर्मर नुसार चालतं. सो फर्स्ट टाइप ऑफ ईएमएफ इज कॉल्ड एज ट्रान्सफॉर्मर ईएमएफ, सेकंड इज कॉल्ड एज मोशनल ईएमएफ, आणि थर्ड म्हणजे काय, ट्रान्सफॉर्मर प्लस मोशनल ईएमएफ. तीन प्रकारचे ईएमएफ तयार होतात. तर होप, आय होप दॅट यू अंडरस्टूड दिस थ्री टाइप्स ऑफ ईएमएफ अँड थ्री कंडिशन्स. नाऊ लेट अस सी द इक्वेशन्स ऑफ दिस टाइप्स ऑफ ईएमएफ, कोणत्या कोणत्या इक्वेशन याच्यामध्ये येतात मग आता बघू आपण. आता पहिली केस आहे, पहिली केस कोणती आहे, ट्रान्सफॉर्मर ईएमएफ. म्हणजेच काय, तुमचा लूप स्टेशनरी आहे आणि मॅग्नेटिक फील्ड टाइम वेअरिंग आहे. त्या केसमध्ये बघा, हा फॉर्म्युला तुम्हाला आठवतोय का, व्ही इज इक्वल टू इंटिग्रेशन ई बार डॉट डीएल बार. हा फॉर्म्युला आपण वापरलाय ना इलेक्ट्रिक पोटेन्शियल जेव्हा आपण शिकलो होतो, त्याच्यामध्ये हा फॉर्म्युला होता का?
जोशी यस सर होता असा फॉर्म्युला आपण शिकलेलं बघा व्ही इज इक्वल टू मायनस इंटिग्रेशन ई बार डॉट डीएल बार असा फॉर्म्युला आपण शिकलोय तिकडे हा तोच फॉर्म्युला ईएमएफ इज इक्वल टू इंटिग्रेशन ई बार डॉट डीएल बार आता हा फॉर्म्युला कुठून आलाय तर तो हा फॉर्म्युला बघा हा फॉर्म्युला त्याच्या मागचा फॉर्म्युला बघा व्हॉट इज दिस फॉर्म्युला ईएमएफ इज इक्वल टू व्हॉट जोशी हा फॉर्म्युला काय हा फॉर्म्युला काय ईएमएफ इज इक्वल टू व्हॉट व्हॉट इज दिस हा फॉर्म्युला सांग ना मला काय तुला स्क्रीनवर दिसतोय का ईएमएफ इज इक्वल मायनस एन डी फाय फाय काय फाय म्हणजे काय हा फाय म्हणजे काय मॅग्नेटिक फ्लक्स ना रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स बरोबर का आणि एन म्हणजे काय असत एन म्हणजे काय नंबर ऑफ टर्म्स कोणाच्या प्रायमरी सेकंडरीच्या सेकंडरीच्या ओके जर नंबर ऑफ प्राइम सेकंडरी टर्म्स वन असेल तर इथे काय होईल मग वन येईल बरोबर आहे का जोशी हा मग फॉर्म्युला काय शिल्लक राहिला डी फाय बाय डी टी राहिला का नाही मायनस पण राहिला ना हा मायनस डी फाय बाय डी टी ईएमएफ इज इक्वल टू मायनस डी फाय बाय डी टी बर मग आता हा फॉर्म्युला इथं टाकायचा आहे पण आता फाय तुम्हाला माहित आहे फायचा फॉर्म्युला आहे इकडे बघा हा फायचा फॉर्म्युला काय सांगा मला स्क्रीनवर दिसतोय तुमच्या फाय इज इक्वल टू व्हॉट हा फॉर्म्युला वाज बरं काय मॅग्नेटिक फ्लक्स फाय इज इक्वल टू हाऊ मच इंटिग्रेशन बी बार डॉट डी एस बार बरोबर आहे का फाय इज इक्वल टू इंटिग्रेशन बी बार बाय डॉट डी एस बार आता तो फायचा फॉर्म्युला इथे टाकू शकतो का आपण इथे इथे फॉर्म्युला टाकू शकेल का तो आपण टाकू शकतो का फायच्या जागेवर डी बाय डी टी आता ह्या ह्या फायच्या जागेवर मी काय करणार आहे मी काय करणार इंटिग्रेशन बी बार बाय डॉट डी एस बार लिहितो आता मग डी बाय डी टी बाहेर आलं हा डी बार बाय डी टी बाहेर काढलं मी आणि इथं लिहिलं बी बार डॉट डी एस बार इज इट करेक्ट यस सर मायनस मग आता तेच केलंय मी बघा आता ईएमएफचा हा फॉर्म्युला जो आहे तो इथं लिहिला आणि त्याच्या जागेवर हे लिहिलं बरोबर आहे का हे आता इज इट करेक्ट मग ह्या ईएमएफ ला काय म्हणतो आपण मग व्हॉट डू यू कॉल दिस टाइप ऑफ ईएमएफ दिस इज कॉल्ड एज ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्मर ईएमएफ मग ही इक्वेशन समजली का तुम्हाला कशी आली हा बेसिक फॉर्म्युला होता आणि फॅरेडेज लॉ नुसार आपण हा फॉर्म्युला तयार केला फॅरेडेज लॉ नुसार हा तयार केला हा तर बेसिक फॉर्म्युला होता व्ही इज इक्वल टू मायनस ई बार डॉट डी एल बार ठीक आहे याला म्हणतात ट्रान्सफॉर्मर ईएमएफ आता मोशनल ईएमएफ काय बघा बरं स्क्रीनवर मोशनल ईएमएफ साठी काय करावं लागेल आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे बघा हा फॉर्म्युला आहे बघा हा मोशनल ईएमएफचा फॉर्म्युला आहे बघा फोर्स इन मॅग्नेटिक फील्ड इज गिवन बाय क्यू इंटू व्ही यू बार क्रॉस बी बार यू बार म्हणजे वेलॉसिटी म्हणजे मॅग्नेटिक फील्ड मध्ये फोर्स कधी तयार होतो जर तुमचा चार्ज मुव्हिंग असेल तरच चार्ज मुव्हिंग असेल तर मग चार्ज कितीच्या स्पीडने मूव्ह होतोय ते व्हेलॉसिटी ही आहे यू इज अ व्हेलॉसिटी ओके आता इथे बघा इथे आपण फॉर्म्युला बघितलेला आहे ऑलरेडी बघा इथं फोर्सचा फॉर्म्युला काय बघा इथं बघा हा इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्डचं कम्पॅरिझन जे केलंय तर इलेक्ट्रिक फील्ड मध्ये फॉर्म्युला काय आहे फोर्सचा इलेक्ट्रिक फील्ड मध्ये फोर्स किती असतो एफ बार इज इक्वल टू क्यू इंटू ई बार बरोबर आहे का जोशी आणि मॅग्नेटिक फील्डच्या बाबतीत फोर्सचा फॉर्म्युला काय आहे एफ बार इज इक्वल टू क्यू यू बार इंटू क्रॉस क्यू इन ब्रॅकेट यू बार क्रॉस बी बार ठीक आहे यू म्हणजे काय व्हेलॉसिटी चार्जची व्हेलॉसिटी आणि बी म्हणजे काय मॅग्नेटिक फील्ड इज इक्वल टू एफ बार मग आता हा फॉर्म्युला आहे इथे बघा दिसतोय का स्क्रीनवर फॉर्म्युला आता हा एफ बार इज इक्वल टू क्यू इंटू यू बार क्रॉस बी बार ओके मग आता हा फोर्स आहे मग आता ई बारचा आणि आता मला सांगा ई बारचा फॉर्म्युला काय आपला इलेक्ट्रिक फील्ड इज इक्वल टू फर्स फोर्स पर युनिट चार्ज असा फॉर्म्युला आपण शिकलोय का कुलम्स लॉ मध्ये जोशी यस सर इलेक्ट्रिक फील्ड इज नथिंग बट फोर्स पर युनिट चार्ज मग आता ई बारचा मग आता फोर्स पर युनिट चार्ज आता हा क्यू जर इकडे आणला मी डाव्या साईडला
हा जर क्यू डाव्या साइडला आणला तर काय शिल्लक राहिलं यू बार क्रॉस बी बार मग यालाच म्हणतो आपण आता फॉर्म्युला काय आपला बेसिक फॉर्म्युला काय हा बेसिक फॉर्म्युला आहे हा बेसिक फॉर्म्युला आहे व्ही इज इक्वल टू इंटिग्रेशन मायनस ई बार डॉट डीएल बार मग काय केलं बघा ना तुम्ही आता तुम्हीच बघा हा आपला बेसिक फॉर्म्युला होता बारच्या जागी काय पुट केले एवढं पुट केलंय फक्त जोशी बरोबर आहे का येस सर हा आपला हा बेसिक फॉर्म्युला आहे व्ही इज इक्वल टू ई बार डॉट डीएल बार ई बारच्या जागी फक्त मी हा फॉर्म्युला टाकला आणि आपलं तयार झालंय यू बार क्रॉस बी बार इज इक्वल टू डॉट डीएल बार समजलं का जोशी हो सर ह्या ईएमएफ ला काय म्हणतात ह्या ईएमएफ ला काय म्हणतात मोशनल ईएमएफ काय मोशनल ईएमएफ मोशनल म्हणजे काय लूप तुमचा मुव्हिंग आहे कितीच्या स्पीडने मुव्हिंग आहे यू एवढ्या व्हेलॉसिटीने समजलं का जोशी हो सर हा आणि आता तिसरी केस काय तिसरी केस काय बघा जर तुमचा कंडक्टिंग लूप सुद्धा मुव्हिंग आहे आणि मॅग्नेटिक फील्ड सुद्धा टाइम वेअरिंग आहे त्या केसमध्ये हा ट्रान्सफॉर्मर ईएमएफ प्लस हा मोशनल ईएमएफ दोन्ही ऍड होतात बरोबर आहे का जोशी